मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपल्या डेली ब्लॉग मध्ये आणि तुमच्या असे चॅनल कोकणी श्रेय चॅनलवर. आणि आज आहे उपवास, मंगळवार आहे. बाहेर पावसाचं पण मस्तपैकी असं वातावरण झालेलं आहे. आणि हा बघा काय करतो, हे कोलस्तोपर्यंत आता हा असंच. आणि इकडे माझ्या उपवासासाठी स्पेशल बायको बनवते फ्रेंच फ्राईज. घेऊन जा, खाऊन जा, थोडस खाऊन जा, पण घेऊन पण जा. वा, काय चिकट टाकू, चिकटपट्टी. तर बघूया आजच्या काय विशेष अशा घडामोडीमध्ये. आता काय वगैरे बघू आपण आजच्या ब्लॉग मध्ये मस्तपैकी. आता हे घेऊन जाऊया आणि ऑफिसवर आल्यावर भेटूया. कालचा ब्लॉग नसेल बघितलं तर जाऊन बघा. मस्त काय लॅपटॉप काय काय गिफ्ट भेटले, खतरनाक एकदम मस्त. तर त्याचे छोटे बॅग कालच्या ब्लॉग मध्ये दाखवलं तुम्हाला एडिटिंग मध्ये. काम द्या. तर चला हे जाऊ उद्या रेडी, मग आपण जाऊया ऑफिसला आणि ऑफिसवर आल्यावर भेटू पुन्हा. ओके. तर मित्रांनो, आलेलो आहे ऑफिसवरून आणि मस्त पाऊस गारगार पडतोय आणि तिकडे मस्ती चालू आहे. जाऊया आपण शिवला सोडायला. तर शिवला काय भेटले ते बघू आपण. हा काय, जा पहिला हात पाय धु, चल. तर बघूया आपण नंतर जेवणाला काय काय बनले मस्तपैकी. पाऊस पडले म्हटल्यावर काहीतरी एक मेनू तर बनणार. तर आता शिवला सोडायला जाऊया आणि त्याला काय भेटले ते आपण बघूया. ओके, ठीक आहे. चल मग, चल. ती बिग वाली मोठी गाडी भेटली तर माझी. तर मित्रांनो, जे कॉम्पिटिशन मध्ये आपल्या पिल्लूने भाग घेतलेला त्याचे आलेलं आहे. तर हे आलेलं आहे सर्टिफिकेट. लिटिल कृष्णा मध्ये आलेलं आहे विनर. आणि हे भेटलेलं आहे आणि हे बघा, ही भेटलेली एक फ्रेम अशी सुंदर अशी. बघू पिल्लू, व्हिडिओ मध्ये दाखव जरा, एक मिनिट. हा व्हिडिओ, सॉरी. हे बघा मस्तपैकी कृष्णा. हे पोच बघा आमच्या साहेबांचे. हा, आम्ही ट्रेन मध्ये जाताना फोटो घेतलं. हे बर्थडे शूट त्याचे. थांब ना जरा, थांब जरा दाखव. इंस्टाग्राम आयडी बघ, तू मध्ये मध्ये येतोस. इंस्टाग्राम आयडीला आहेत, जाऊन बघा. बघा हा पोच बघा, रत्नागिरीला गेलो आम्ही फिरायला ना पिल्लू. आणि हा लहानपणीचा फोटो टॉवेलवरचा. आणि हा जो जो प्राइज आलाय त्या 6 मंथचा फोटो आहे. आणि हा जो प्राइज आलाय तो लिटिल कृष्णा याच्यामध्ये आलेला आहे, क्यूट कृष्णामध्ये. आणि हे बघा बाबांसोबत त्याचा फोटो. केस बघा यार, हे पोज बघा यार, मस्तपैकी विनरचं आलेले फ्रेम. आणि हे छान प्रकारे एकदम अभिनंदन करतो तुझं. हे घे, अभिनंदन, थँक्यू बोल, धन्यवाद धन्यवाद. तर छान प्रकारे असे गिफ्ट शिवला भेटलेले आहेत शिवला. आणि इकडे तो बॅक साईडला आहे तो टेंट हाऊस. तर मस्त एक नंबर. अच्छा, लिटिल कृष्णामध्ये जो नवरात्रीमध्ये आम्ही त्याला कृष्णा बनवलेला छान छान, त्याचाच फोटो आहे जो छान आलाय. तर चला आपण भेटूया, घरी भेटूया. आता हेच तुम्हाला दाखवायचं होतं. त्याला बाय करा, बाय शुभ. तर मित्रांनो, इकडे भजी झालेले आहेत पाऊस आल्यामुळे. मेथीची, काळ्या वाटाण्याची भाजी बघा पैकी माझ्या पुढे ठेवली. इकडे पापड आहेत आणि तिकडे दह्याची कढी. जरा ओपन करावं. एक नंबर. तर चला जेवूया, कारण की जाम भूक लागली आम्हाला उपवास असल्यामुळे. तर नंतर भेटू आपण, जेवून नंतर भेटू. तर मित्रांनो, आजचा दिवस आणि बघा ओपनिंग झालेली आहे आपल्या मशीनची. मस्तपैकी ओपन झाले. बघूया. तर कसं वाटलं आजचा ब्लॉग, कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. तर भेटू आपण उद्या. शुभरात्री, काळजी.